पुस्तक केव्हापासून वाचायला शिकलात? अव मी काय आणि पुस्तक वाचणार? अव पुस्तक वाचायचं तुमच्या सारख्यानं हो. नाही म्हटलं, पुस्तक घेऊन पाहत होतास. नाही हो, मी चित्र बघत होता. हो, तुम्ही पुस्तकातले चित्र बघत आहात की हृदयातले चित्र रंगवीत आहात? मला वाटतं तुमच्या रूप राणीने हिरावून घेतलं असेल. नाही बा, मी त्या धंद्यात पडत नाही हो. हे तुमच्या सारख्यानं करायचं. अरे साधू, माझ्याशी खोट बोलू नकोस. तुझा चेहरा सांगतो की तू कोणाच्या तरी प्रेमात पडला. हे मात्र खरं आहे. कोण आहेस ते? पैसे यायचे लाजू नकोस. मी कोणाला सांगणार नाही. शपथ तुमची आणि तुमच्या मालकिणीची सुद्धा. तुमचा तर बरोबर असा. काय असा हो. अरे बोल बोल, लाजू नकोस. त्या इल्यास बंदराची शंभू मामाची ती पोरगी आहे बघ ती. हा, ती म्हणजे यप्पनवाली. अगं नाही हो, सफरचंद्रवाली. हो तेच ते, यप्पन म्हणजे सफरचंद. ती सफरचंदवाली. अहो, तुझं आणि त्याचं कसं जमलं? मला वाटतं सफरचंद फार छान असेल की नाही? तुम्ही कोणाला सांगू नका. एकदा मी बाजारात गेलो, तिच्याकडे ती चांगली सफरचंद बघू तिच्याकडे गेलो आणि बोलता बोलता डोळा मारलो आणि ती हसायला लागली. हसली म्हणजे तुम्हाला कळलं. मी बसली, दररोज त्याच्याकडे सफरचंद आणायला जायचं. असं करून आमचं जमलं हो. तुमच्या आणि आमचं कुठं? तुम्ही काय हातात हात घालतात, काय ते तोंडात टाकतात, तसं नाही हो आमचं. म्हणजे काय? तुम्ही आपलं काहीतरी बोललं पुरे नाही हो. तुम्ही नाही मी बोलावतो त्या. आज सुट्टी घेतली वाटतं. आम्हाला पुष्कळ काम आहे. तुला तर नेहमी काम असतात. आज जर तू फिरायला नाही आलीस ना, असं करेन. असं करेन म्हणजे काहीतरीच नाही. खरंच अशा मला असं वाटतं दिवसभर तुम्ही आसामातच राहावं. मावशे कशी घाई करून चालणार नाही हो. प्रथम आपलं शिक्षण पूर्ण करून स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हटलं. माझं एमबीबीएसचं शिक्षण बरोबर झालं आहे आणि पुढच्या शिक्षणासाठी मला इंग्लंडमध्ये जायला हवे. पण झाली आशाची निराशा. तिथे गेल्यावर माझी आठवण कुणाला येईल? फॉरेन लेडी मिळाली की माझी आठवण कुठे? अरे त्यापैकी मी नाही ना, मी प्रेम केलं तुझ्यावर. अशा तुला ते दिवस आठवतं का गं? आठवते ते पोलीसची रात होती. त्या साधारणाच्या रात्री आम्ही दोघं विशाल समुद्राच्या किनाऱ्यावर बसून आपलं ट्रेन नव्हती वाट पाहत होतो. समुद्राच्या लाटा किनाऱ्याला आपताच किंवा तो घाबरून मला भेटायचे आणि त्या स्थितीचा फायदा घेऊन मी तिच्या मोहनाला ओळख होतात त्यात लपटचमा आमचा प्रणय संवाद होता आणि तेव्हाच मी तुला वचन दिलं. राग येऊन विहात मी तुला विसरणार नाही. सात फेरे घेण्यापूर्वीच मी तुला मनाने वरला आणि म्हणूनच माझ्यासारखी भाग्यवती तीच. आमच्या या प्रेमाला कुणाची तर लागणार नाही. मला फार भीती वाटते रे. वेळी आहेस गो तू. माणसाची जीवनात सुखदुःख सहन करावं लागतं. आपली मने मजबूत असेल तर दुसरं काय करू शकेल? बदलच काय तर मनात विचार आणू नको. या राजाची राणी होती ना गो. अरे ते काय बोलणं झालं. अरे एवढ्या काही प्रेमाचा विश्वास नाही बसला. वा, आता किती छान दिसली.
त्यालाच म्हणतात स्त्री. उजून तू कशी दिसते सांगू? नाही बोलत माझ्याशी. आम्ही तर कोणाचे राजे आहोत? जातो आम्ही. अरे रे, खरंच राग आला का? अरे, मी तुझ्या मनाची परीक्षा घेत होते. मी समजलो तू माझ्यावर रागावलीस म्हणून. नाही.